नमस्कार मंडळी. आज आहे 20 तारीख आणि आज आम्ही मालवणवरून निघालो आहे कणकवलीसाठी आणि आम्ही गाडी बुक केलेली आहे. यांचं नाव आहे राजा. राजा यांची गाडी आहे ही आणि आता आम्ही आहे कुंभारमाठला. कुंभारमाठवरून आम्ही जाणार आहे कणकवलीला. कणकवलीला गणपतीचं दर्शन करून मग आणि तिकडनं पुढे निघणार आहोत. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करायला विसरू नका, कारण आज ही जी पूर्ण सिरीज आहे ही आपली मालवणातली सिरीज आहे. मालवण कणकवलीवरून वैभववाडी आणि तिकडनं मग आपण आलेलो आहे मुंबईला. तर आजचं वातावरण बघा किती मस्त आहे. आज पाऊस थोडा कमी आहे, पण संध्याकाळी कदाचित पाऊस पडेल असं वाटतंय मला. आणि रस्ता पण फार छान आहे आणि इकडे आहे माझ्यासोबत माझी पूर्ण फॅमिली आहे. छान वातावरण आहे एकदम. नाश्ता वगैरे केला आणि आता वाजले सकाळचे 9 आणि आम्ही निघालो आहे. इकडे थोडासा पाऊस लागला. आता हा कणकवलीचा रस्ता आहे. कणकवलीचा हायवे जो आहे हा एवढा जबरदस्त बनवलेला आहे ना, म्हणजे जरा पण असा खड्डा वगैरे कुठेच नाही आहे आणि चांगलं बांधकाम केलेलं आहे. पण हे जे बांधकाम आहे ना, हे किती वर्ष टिकेल याची गॅरंटी नाही आपल्याला. ओके, तर इकडे थोडासा पाऊस सुरू झालेला आहे आणि आता आहे ना आम्ही कणकवलीमधून आहे ना आतमध्ये आलो आहे. तर हे कणकवलीवरून आम्ही लेफ्ट घेतलेलं आहे तरंजळेला जायला आणि इथला पण थोडा पाऊस सुरू आहे. वातावरण पण किती मस्त आहे बघा. आम्हाला किती इकडे यायला ना 30 मिनटं लागली आणि हा आता वरती चढलेला आहे रस्ता आणि जबरदस्त, म्हणजे क्लायमेट एवढं इथलं छान आहे ना, काय तुम्हाला सांगू. असं वाटतं की मुंबईला येऊच नाही, पण काय ना की आपले EMI जे आहेत ना ते आपल्याला मुंबईला खेचून घेऊन जातात. माझी काय सगळ्यांची तीच परिस्थिती आहे. आपल्याला गणपतीसाठी गावी यायला मिळालं ही फार मोठी गोष्ट आहे असं मला वाटायला लागलं आता. आणि खरंच म्हणजे ना हा एक एक दिवस आहे ना, एक एक क्षण आहे ना, हा संपून असं वाटतं मला. पण आपण टाईम नाही थांबवू शकत ना. आणि हे इकडे ना खूप असं म्हणजे प्रगती झालेली आहे या रस्त्यावरती. आधी एवढं नव्हतं काही. आता छान अशा बिल्डिंग वगैरे बांधलेल्या आहेत आणि मेन म्हणजे ना इकडे कारखाने वगैरे फार उघडले आहेत. त्याच्यामुळे काय झालं आहे की जे इथले लोकल आहेत त्यांना इथे कामं वगैरे मिळायला लागलेली आहेत. पण आता शेती ना फार कमी करतात लोकं. म्हणजे इकडे मंदिर आहे बघा छान मस्त. इकडे शेती आहे ना फार, म्हणजे मला वाटतं 100रातले 10 किंवा 15 घरं शेती करत असेल, कारण का बाकीचे सगळे माणसं जे आहेत ते सगळे मुंबईला कामाला येतात आणि पूर्ण संपूर्ण गाव आहे ना हे ओस पडून जातं. आता तरी कसं आता वाटतंय, ही बघा बिल्डिंग वगैरे किती नवीन बांधलेले आहेत. आणि इकडे कसं आहे ना की पब्लिक आहे ना फक्त गणपतीसाठीच येतो आणि ही पूर्ण इकडे बंगल्याची सिरीज आहे. इकडे मी नंतर कधीतरी गेलो ना पुन्हा की इकडचं मी शूटिंग करीन. गावाची अशी गत झालेली आहे ना की गावं ओस झालेली आहेत. म्हणजे फक्त म्हातारी माणसंच गावात आहेत आणि जे तरुण पिढी आहे ना ती सगळी मुंबईला, शहरांमध्ये, गोव्याला किंवा पुणा या साईडला ना सगळे नोकरीसाठी गेलेले आहेत आणि त्याच्यामुळे ना कोणी शेती करत नाही. बाकी आजूबाजूची नाही सगळी जमीन आहे ना शेत जमीन आहे, पण कोणच शेती केलेली नाही यावेळेला. ती एकाच दुसरा कोणतरी दिसतो की ज्यांनी शेती केलेली आहे. त्याच्यातून कसं की तो घरचा जो मुलगा आहे हा घरी असणार, त्याच्यामुळे त्यांनी शेती केलेली आहे. आणि इकडे हा जो रस्ता आहे ना, इकडे आम्ही ॲक्च्युली एस-टीने येणार होतो, पण एस-टी बोलतात की ह्या रस्त्यावरती बंद केलेली आहे, कारण का इकडे कोण आता आहेच नाही. आणि आता आम्ही ना 25 मिनिटानंतर 30-35 मिनिटानंतर आम्ही आमच्या घरी आलेलो आहे. बाय आणि मम्मी चढणीवर आहेत, पप्पा पण आहेत. आणि हे आहे माझं घर, गावचं घर आणि आमचा गणपती बाप्पा. ही मूर्ती जी आहे ही माझ्या काकाने हाताने बनवलेली आहे, कारण काका माझा आर्टिस्टच आहे पहिल्यापासून, म्हणजे गावीच असतो तो. आणि गौरी गणपती पण आलेले आहेत आमच्याकडे. फार प्रसन्न वाटतंय घरात. जबरदस्त एकदम छान फील येते. हे माझे काका, यांनीच मूर्ती बनवलेली आहे. आता पूजा वगैरे करून आम्ही आरती केली आणि आरती करून आता आम्ही पुढच्या प्रवासाला निघणार आहोत. कारण काय ना आपल्याकडे ना सगळं लिमिटेड टाईम आहे, कारण आपल्याला सुट्टी फार कमी मिळालेली आहे आणि आपल्याला
प्रत्येक त्या टायमात ते काम झालं पाहिजे असं आहे सगळं. कारण का आपण मुंबईची माणसं आहोत आणि मुंबईचं माहिती आहे ना कसं आहे गणित. टायमामध्ये सगळे अडकलेले आहेत. घड्याळात सगळे अडकलेले माणसं आहेत. आणि आता आम्ही निघालोय काकाकडून. ही माझी काकी आहे. आणि फायनली आता आम्ही इकडनं निघतोय. काका आता रस्ता सांगतोय की इकडनं पुढे कसं जायचं. कारण आम्ही जो आलो ना तो रस्ता फार खराब होता. आता इकडनं डिस्कशन चालू आहे